तो आओ यार अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज। जय शिवराय मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल DM मराठी एडिटिंग मध्ये। तर मित्रांनो आज फुल कडक व्हायरल ट्रेंडिंग रील्स व्हिडिओ घेऊन आलेलो आपल्यासाठी। तर मित्रांनो आपण थंबनेल मध्ये सांगितलंय की आपण आजचा व्हिडिओ रील्सला 100% व्हायरल करू शकतो। तर मित्रांनो ही गोष्ट नक्की होणार आहे, कारण की हा व्हिडिओ नक्की व्हायरल होणार आहे, कारण की हा व्हिडिओ आता इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला चालू आहे। तर मित्रांनो आपण हा व्हिडिओ अशाच प्रकारे फुल क्रिएट करून आपला व्हिडिओ व्हायरल करू शकता रील्सला। तर मित्रांनो सर्वात आधी आपण डेमो बघून घेऊ मित्रांनो। तर मित्रांनो आशा करतो हा डेमो आपल्याला आवडला असेल। तर मित्रांनो आपल्याला फुल कडक रील्स व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ पहिल्यापासून एंडपर्यंत पूर्ण बघायचा आहे, तेव्हा आपल्याला फुल एडिटिंग जमेल मित्रांनो। तो व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो। आणि मित्रांनो जे काही मटेरियल आपल्याला व्हिडिओ एडिटिंगसाठी लागेल तर मित्रांनो त्याचा पासवर्ड मी दिलेला नाही, तर मित्रांनो आपण फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता फ्रीमध्ये मटेरियल। आणि आपल्या टेलिग्रामला पण आपल्याला मटेरियल भेटून जाईल। तर मित्रांनो या व्हिडिओला आतापर्यंत लाईक नाही केलं नक्की लाईक करून द्या। आणि मित्रांनो आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राइब नाही केलं तर मित्रांनो सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा। रेग्युलर मराठीतून व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला अपलोड करत असतो, ते पण फ्रीमध्ये। तर मित्रांनो आपण आपल्या चॅनलला लवकरच जॉईन करा। आणि मित्रांनो आपला काही अडचण आल्यास मला इंस्टाग्रामला फॉलो करा। इंस्टाग्रामला DM मेसेज करून आपण तिथं काही प्रश्न आपल्याला मला विचारू शकता मित्रांनो, मी त्याला सॉल्व करत असतो इंस्टाग्रामला। तर मित्रांनो धीरजमध्ये 51 ID तर लवकरात लवकर जॉईन करा आणि टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या। तर मित्रांनो वेळ न घालवता आपल्या रील्स व्हिडिओकडे वळूया मित्रांनो। तर मित्रांनो सर्वात आधी आपल्याला VN ॲप्लिकेशनची आवश्यकता लागणार आहे आपल्या रील्स व्हिडिओ क्रिएट करण्याकरिता। तर मित्रांनो आपल्याला कधी आपल्याकडे VN ॲप्लिकेशन नसेल तर मित्रांनो मी टेलिग्रामला पिन केलेली फाईल आहे, तिथून आपण फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता आपल्या VN ॲप्लिकेशनला। आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक भेटून दिली आपल्याला ॲप्लिकेशनची। तसंच सर्वात आधी आपल्याला VN ॲप्लिकेशन ओपन करायचे। ओके, ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचा विंडो ओपन होईल। ओके, त्यानंतर आपल्याला प्लसचा आयकन असेल, प्लस आयकनला क्लिक करायचं आहे। आणि मित्रांनो आपल्याला आपला फोटो इथं सिलेक्ट करायचा सर्वात आधी। तर मित्रांनो सर्वात आधी आपला फोटो मी इथं सिलेक्ट करून घेतो। ओके, तर मित्रांनो मी आता सिंपल टॉपिकचा व्हिडिओ क्रिएट करायचा आहे। मित्रांनो अशा प्रकारचा फोटो मी घेतलेला आहे। आपला फोटो आपण सिलेक्ट करायचा आहे। फोटो सिलेक्ट केल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, इथं वरती ओरिजिनलचे ऑप्शन भेटेल। ओके, ओरिजिनलच्या ऑप्शनला क्लिक करायचे। ओके, ओरिजिनलच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर टिकटॉक फ्रेम रेट सिलेक्ट करायची, 9.16ची फ्रेम रेट सिलेक्ट करायची। ओके, त्यानंतर इथून बॅक यायचे। ओके, बॅक आल्यानंतर अशी प्रकारे आपला फोटो सेट होऊन जाईल। ओके, त्यानंतर मित्रांनो आपला फोटो अशा प्रकारे आपला वाटेल। त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपल्या फोटोमध्ये आपल्याला बेस्ट इथं 2 इफेक्ट लावायचे। तर मित्रांनो आपल्या फोटोमध्ये सेंटरला सर्वात आधी इथं स्लिप करायचे। ओके, स्लिप केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे आपण पाहू शकता। त्यानंतर काय करायचं मित्रांनो, इथं ऑडिओ सिलेक्ट करायचे। मित्रांनो ऑडिओच्या ऑप्शनला क्लिक करायचे, म्युझिकच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथं एक ऑडिओ दिलेला आहे मी डाउनलोडमध्ये आपल्याला ऑडिओ भेटेल, ते ऑडिओ आपल्याला ॲड करायचे। ओके, अशा प्रकारचे ऑडिओ आपल्याला ॲड करायचे। ओके, ॲड केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे आपण पाहू शकता। तर मित्रांनो याची बिटरेट आपल्याला इथून वाढवायची। ओके, इथून अशा प्रकारे आपण बिटरेट वाढवून घेऊ आपल्या ऑडिओचे। ओके, आणि जे एक्स्ट्रा ब्लॅक बॅकग्राऊंड आपल्या इथून रिमूव्ह करायचे। ओके, रिमूव्ह केल्यानंतर आपण परत इथं याची बिटरेट वाढवून घेऊ। आणि मित्रांनो आपलं जेवढं आपलं सॉन्ग असेल सॉन्गच्या हिशोबाने आपल्याला तेवढं बिटरेट ठेवायची। ओके, अशा प्रकारे ठेवल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे आपले सॉन्ग ॲड होईल। ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे सॉन्ग ॲड केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये इफेक्ट टाकायचे आहे। तर मित्रांनो आपल्याला 3 नंबरचा प्लस आयकन दिसेल। मित्रांनो 3 नंबरच्या प्लस आयकनला क्लिक करायचे। व्हिडिओ आणि फोटोवर गेल्यानंतर आपल्याला डाउनलोडमध्ये एक इफेक्ट भेटेल, तो इफेक्ट ॲड करायचा। ओके, तर मित्रांनो अशा प्रकारचा आपण पाहू शकता इफेक्ट आहे। तर मित्रांनो आपला फोनमध्ये इम्पोर्ट होत आहे इफेक्ट। तर मित्रांनो थोडा वेट करा। तर मित्रांनो आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं नक्कीच सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण की मराठी माणसाला नक्कीच सपोर्ट करा। तर मित्रांनो आपला रील्स व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी मित्रांनो आपला इफेक्ट आता इम्पोर्ट होईल। तर मित्रांनो अशा प्रकारे प्रोसेस होईल। प्रोसेस झाल्यानंतर आपला व्हिडिओ आपल्या प्रोजेक्टमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। ओके, तर मित्रांनो आता इम्पोर्ट होत आहे आपला प्रोजेक्टमध्ये व्हिडिओ। तर मित्रांनो अशा प्रकारे ओव्हरली इफेक्ट व्हिडिओ इम्पोर्ट झाल्यानंतर अशा प्रकारे याला झूम करायचे। ओके, झूम केल्यानंतर काय करायचं मित्रांनो, याला फक्त आपला फील करून देऊ। ओके, फील केल्यानंतर अशा प्रकारे फील होऊन जाईल आपल्या मोबाईलमध्ये। आणि त्यानंतर इथं ब्रँडिंगचे ऑप्शन भेटेल। ओके, ब्रँडिंगच्या ऑप्शनला क्लिक करायचे। इथं आपल्याला इथं खूप काही इफेक्ट भेटेल। तर मित्रांनो इथं आपल्याला स्क्रीन करायचे। ओके, स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो आपल्या फोटोमध्ये अशा प्रकारे इफेक्ट लागून जाईल। ओके, आणि त्यानंतर काय करायचं मित्रांनो अशा प्रकारे आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये अशा प्रकारे तो इफेक्ट सेट होऊन जाईल। ओके, सेट झाल्यानंतर मित्रांनो आपल्या इथून बॅक यायचे। ओके, बॅक आल्यानंतर मित्रांनो आपला जो फोटो आहे त्या फोटोमध्ये आपल्याला इफेक्ट टाकायचा आहे। तर मित्रांनो आपल्याला जे इफेक्टचे ऑप्शन भेटेल, इफेक्टच्या ऑप्शनवर पण आपण इफेक्ट टाकू शकता। आणि मित्रांनो आपण अशा प्रकारे इथं मागे आल्यानंतर झूमच्या ऑप्शनला पण खूप काही आपल्याला इफेक्ट भेटेल मित्रांनो। ओके, तर
तर मित्रांनो आपण पाहू शकता अशा प्रकारे झूम भेटेल. झूमच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण अशा प्रकारे झूम इफेक्ट ॲड करायचे. ओके, त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, किती कडक वाटते. ओके, त्यानंतर मित्रांनो आज आपल्याला इथं ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करायचे. ओके, ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करायचे म्हणजे तो झूम इन. तर मित्रांनो झूम इन इफेक्ट ॲड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे झूम होईल. ओके, त्यानंतर आपलं इफेक्ट असाच राहू द्यायचा. ओके, तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला इथं 3rd नंबरच्या परत प्लस आयकनला क्लिक करायचे. व्हिडिओ आणि फोटो गेल्यानंतर आपल्या डाउनलोडमध्ये एक बेस्ट भेटून जाईल. म्हणजे आता डाउनलोडमध्ये गेल्यानंतर आपल्या फोटोच्या ऑप्शनला क्लिक करायचं. ओके, आणि अशा प्रकारची जी डायलॉग PNG डायलॉग PNGला आपल्याला इथं लहान करायचे. ओके, लहान करून मित्रांनो आपल्याला इथं साईडला ठेवायचे. ओके, ती PNGला आपण साईडला ठेवू, नाही तर आपण खाली पण ठेवू शकता. तर मित्रांनो याला मी साईडलाच ठेवणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आपल्या फोटोच्या साईडला PNG ठेवायची, डायलॉग PNG. ओके, डायलॉग PNG ठेवल्यानंतर मित्रांनो पूर्ण व्हिडिओमध्ये ओढून सेट करायचे. ओके, तर लवकरात लवकर मी पूर्ण व्हिडिओमध्ये ओढून सेट करून घेतो. ओके, अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओमध्ये ओढून सेट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे ते PNG तिथंच राहू द्यायची. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, अशा प्रकारे PNG सेट झाल्यावर आपल्या PNGमध्ये आपण इफेक्ट पण टाकू शकतो. तर PNGला क्लिक करायचे आणि मित्रांनो आपल्या इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं व्हाईट ब्लॅक आपण खूप काही इफेक्ट टाकू शकतो. मित्रांनो आपण पाहू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण रोटेट पण करू शकतो. खूप काही आपल्याला इफेक्ट भेटेल. तर मित्रांनो त्याच्यामध्ये मी शेक इफेक्ट टाकून देतो. ओके, शेक इफेक्ट टाकल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे आपला PNGमध्ये इफेक्ट लागून जाईल. ओके, आणि अशा प्रकारे आपला इफेक्ट लागल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे क्रिएट झालेला आहे. मित्रांनो त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये कधी आपल्याला वॉटरमार्क टाकायचे असेल तर मित्रांनो परत आपल्या 3rd नंबरच्या प्लस आयकनला क्लिक करायचे. व्हिडिओ आणि फोटो गेल्यानंतर आपल्या डाउनलोडमध्ये जे काही आपण आपल्या वॉटरमार्क असेल, लोगो असेल, तो लोगो आपल्याला ॲड करून टाकायचा आहे. तर मित्रांनो कधी आपल्याकडे लोगो नसेल तर मित्रांनो आपण लोगो ॲड नाही पण केला तरी चालेल. तर मित्रांनो कधी आपल्याला आपलं क्रेडिट द्यायचे तर मित्रांनो मी क्रेडिट देऊन देतो. आपल्या इथं साईडला क्रेडिट दिल्यानंतर मित्रांनो इथं मी देणार आहे इथं साईडला. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, याला पण मी आता बेस्ट याला चांगल्या प्रकारे आपण सेट करून घेऊ. ओके, तर अशा प्रकारे आपण इथं तो लोगो ॲड केला आहे. तो लोगो चांगल्या प्रकारे थोडा झूम करून घेऊ. झूम केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे साईडला सेट करणार आहे. साईडला सेट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक करायचे. इफेक्टच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये इफेक्ट टाकणार आहे मित्रांनो साईड राईट. ओके, साईड राईटवाला इफेक्ट टाकणार आहे, डन करणार आहे. ओके, आणि आपला व्हिडिओ पूर्णपणे क्रिएट झालेला आहे. आपल्याला प्ले करून दाखवून देतो मित्रांनो एकदा व्हिडिओ. तर मित्रांनो अशाच प्रकारे फुल सिंपल रील्स ट्रेंडिंग व्हिडिओ क्रिएट करा मित्रांनो. आणि मित्रांनो आपण जे वॉटरमार्क ॲड केला होता तो वॉटरमार्क आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पण सेट करू शकतो. तर मित्रांनो मी एवढाच ठेवतो आहे वॉटरमार्कला. त्यानंतर मित्रांनो आपण अशा प्रकारे फुल एडिटिंग करू शकता, ते पण सोप्या पद्धतीने रील्स व्हिडिओ ट्रेंडिंग टॉपिकची. आपण हा व्हिडिओ रील्सला टाकल्यानंतर आपला व्हिडिओ 100% व्हायरल होईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो याला आपल्याला एक्सपोर्ट करण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचे, आपल्याला एक्सपोर्टचे ऑप्शन मिळेल. तर मित्रांनो आपण वरती एक्सपोर्टच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथून हा व्हिडिओ आपण एक्सपोर्ट करू शकतो. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथं एक्सपोर्टच्या ऑप्शनला क्लिक करू. आणि मित्रांनो आपण व्हिडिओ रेजोल्युशन पाहू शकता, फुल HD 4K पर्यंत एक्सपोर्ट करू शकता. तर मित्रांनो इथं आपल्याला एक्सपोर्ट करायचे आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ इथं खाली एक्सपोर्ट होत आहे. ओके, पूर्ण एक्सपोर्ट झाल्यानंतर आपला सेव्ह टू अल्बम केल्यानंतर आपला व्हिडिओ चांगल्या प्रकारे आपल्या फोनमध्ये सेव्ह होऊन जाईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो मराठी माणसाला नक्कीच सपोर्ट करा. या व्हिडिओला आतापर्यंत लाईक केलं नक्की लाईक करा. आणि मित्रांनो सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तोपर्यंत नवीन एक मराठी व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय वंदे मातरम, बाय बाय मित्रांनो.